संग्रामपूर तालुक्यातील एकलारा ते टुनकी मार्गावर बावनबीर येथील कैची पुलाचे बांधकाम पूर्ण करून सदर मार्ग वाहतुकीसाठी खुला करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे। कैची भागात जमा होणाऱ्या पाण्याचा निचरा करण्यासाठी रपट्याचं काम सुरू करण्यात आले होते, परंतु गत सप्टेंबर महिन्यात याचं अर्धवट पुलांमध्ये साचलेल्या पाण्यात आपल्या वाहनांसह पडून एका जबाबदार पोलीस कर्मचाऱ्याचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला होता। एवढी दुर्दैवी घटना घडली असताना सुद्धा संबंधित पूल अद्यापपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे वाहन चालक तसेच परिसरातील नागरिक सार्वजनिक बांधकाम विभागावर तीव्र संताप व्यक्त करीत आहेत। पुलाच्या अर्धवट कामामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे। पुलाचे रखडलेले काम लवकरात लवकर व्हावे अशी मागणी प्रवासी वर्गातून जोर धरत आहे। MCN न्यूजने यापूर्वी सुद्धा या बातमीचे प्रकाशन केले होते, तरी पण बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष का करत आहे असा प्रश्न वाहनधारक तसेच सुज्ञ नागरिकांना पडला आहे। MCN न्यूज मराठी करिता रवी शिरस्कार संग्रामपूर। गेल्या बऱ्याच दिवसापासून हा चिमटा फाटा इथं चालू असलेलं काम खूप थंड गतीने चालू असून यामध्ये ठेकेदाराचे फार दुर्लक्ष आहे आणि या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणच्या बातम्या आल्या। बावनबीर चिमटा फाटावरील मागीलच काही दिवसानंतर पहिलेच एक ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये पोलीस अधिकारी एक या ठिकाणी मरण पावला, तरीसुद्धा या ठेकेदाराला किंवा संबंधित अधिकाऱ्यांना त्याची जाग नाही। येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या 2-4 दिवसांमध्येच तीव्र आंदोलन त्यांच्या